बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कणकवलीत सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. काल देखील सायंकाळी मोठ्या प्रमाणात पाऊस कणकवली तालुक्यात पडला होता, त्यामुळे साऱ्यांची धांदल उडालेली होती. आता देखील पावसानं काही ठिकाणी छोटी मोठी झाडं पडली आहेत. कणकवलीमध्ये पाऊस पडला याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्गात सलग दुसऱ्या दिवशी ही पावसाने हजेरी लावली आहे. आपण बघतोय म्हणजे कणकवली शहरात सलग दुसऱ्या दिवशी पाऊस पडतोय. वारा आणि पाऊस ह्या देखील आता दिसतोय. एकंदरीत आपण बघितलं तर वारा आणि पाऊस हे दोन्ही आता सुरू झालेले आहे. सकाळी कडक ऊन असतं आणि सायंकाळी हे पावसाची हजेरी लागते. एकंदरीत आता काही वेळातच हा पाऊस सुरू झालेला आहे. प्रथमतः वारा सुरू झालेला होता आणि त्यानंतर हा पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसामध्ये पाऊस आल्यामुळे हवेत गारवा एकंदरीत निर्माण झालेला आहे. काल देखील तब्बल 1 ते 1.5 तास पाऊस ह्या कणकवलीमध्ये पडला होता आणि आता देखील आपण बघतोय की हा पाऊस एकंदरीत पडत आहे. अशाच पद्धतीनं पाऊस राहिला तर शेतकरी भात पेरायला देखील सुरुवात करू शकतात, कारण सतत 2 दिवस पाऊस हा पडत आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर हवामान खात्याने अलर्ट जारी केलेला होता. काल ऑरेंज अलर्ट होता. त्याच पद्धतीने हवामान खात्याने सांगितलं की काही ठिकाणी पाऊस येऊ शकतो असं देखील सांगितलं आहे. वारा देखील सुटू शकतो असं सांगितलेलं आहे. एकंदरीत ही पावसाची परिस्थिती आपल्याला दिसत आहे. एकंदरीत त्यामुळे असाच पाऊस सुरू राहिल्यामुळे आपण बघतोय की हवेत गारवा निर्माण झाला आहे. पण शेतकरी चिंतित आहे. आंब्याचे दर देखील कमी होण्याची शक्यता आहे. बघतोय की हा पाऊस आता नेमका कधी जाईल कधी कमी होईल देखील पाहावं लागणार आहे. पण हवेत गारवा निर्माण झाला आहे असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कोकण सात लाईव्ह कणकवली.